घर नंबर 6 आम्ही इलो आता बाबल्या पाटकराकडे। रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई पाण्याला जाते बाई मी येऊन येते, पाण्याला जाते पण येऊन सोन्याचा गोळा तुला खायला देते, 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 Hey!
Oh,
राजू ती ह्याच्यातनं सुटली ह्याच्यातून सुटलेली आहे डायरेक्ट घरी येते तुझ्या अंगात आता उकल लागली आता काय नाही अरे आमच्या भजनात ह्या काय घडलं तुझं काय मत याच्याबद्दल बाबा आमच्या बदनात ही अर्चना खुरसा येईल तुका काय सांगत बाबा नशीब वायशाटी चुकलोय मी आरती म्हणा वायशाटी चुकलोय वायशाटी वर्षाचे आभार मानू काय वर्षा कमळात केलंय सांगले बघणार बरं पहिली दिसली कशी आमचे प्राण वाचव कोणाक पार्सल होई शेफ्टीचे लक्ष नाही काटे जना नाही बोला
लावा सगळे ए जर चमचो घे बारको बारको चमचो घे. बोल पटकन रे. ये मला अरे ये पटकन ये. होय होय हे होय महाराजा म्हणा हात जोड आदोड काय चुकला तुझा ए मा वाजव रो. थांब जरा थांब. देवा गणपती गजानन महाराजा यो बाबलो पाटकर महाराजा आज आम्ही त्याच्याकडे भजन करीत होतो महाराजा आमचे सगळे पोरगे भजनात तल्लीन होते महाराजा त्याच्यात करून आमचा आजो या कोपऱ्यात उभं होतो महाराजा तर बाबल्याकडनं जर काही चूक झाली असत तर बाबल्या वाटकराकडनं काही चूक झाली असत तर ती पायामुळा घालून घ्या महाराजा आणि याचा काही विघ्न होता आता एकदा सुरक्षितपणे टळलेला असा महाराजा असो काय प्रकार याच्यानंतर परत कधी आमच्या भजनात आणि आमच्या पाटकराच्या घराकडे घडाने नको महाराजा काय चुकलं मकला असा तर पायामुळा घालून घ्या आणि बाबल्या बरी बुद्धी दी आणि दीर्घायुष्य कर रे महाराजा गणपती बाप्पा काय विघ्न आता तू ते काही